हरे कृष्ण. प्रथम मी मंगलाचरण म्हणते, मग आपला वर्ग चालू करूया. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ॐ विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. सर्वांचा कार्तिक महिना छान झालाय. हे क्षितिजा माताजींनी क्लास खूप छान घेतला. तुम्ही सगळे जण वाचत होता नियमाने, हे मला बघूनच खूप आनंद झाला. सेवा पण प्रत्येक जणांनी खूप छान दिली. हा म्हणजे याचा आनंद विशेष आहे. अशीच सेवा तुमची पण अखंड चालून राहू दे, अखंड राहू दे. म्हणजे आपल्याला श्री कृष्णाने सांगितलंय की साधू संघामध्ये श्री कृष्णाचा जो साक्षात्कार होतो तो आपल्याला एकटं बसून होऊ शकत नाही. श्रीकृष्णाने म्हटलंय की श्रीला प्रभुपादांनी सांगितलंय की कृष्णा रिव्हील्स हिमसेल्फ इन असोसिएशन ऑफ डिवोटीज. तर आपल्याला जे डीपर रिअलायझेशन होतात ते लक्षात ठेवा, नेहमी साधू संघामुळे होतात. आणि तुम्ही छान त्याचं चीज केलं. श्रीमद भागवतम जे तुमचं चालू आहे, जे वाचताय, हा उत्तम ग्रंथ आहे. तर आता आपण नेक्टर ऑफ डिवोशन जे आहे, आज मी स्लाइड शेअर करत नाही कारण स्लाइड्स रिलेटेड मी काय बोलणार नाहीये. आपलं ओरिएंटेशन आहे. तुमच्याकडे हे आहे का पुस्तक? आता हे माझ्याकडे जे पुस्तक आहे ते इंग्लिश मध्ये आहे, पण मराठीत सुद्धा आहे माझ्याकडे. तर हे पुस्तक जे आहे नेक्टर ऑफ डिवोशन, याचा आपण अभ्यास करणार आहोत. आणि मराठीतलं त्याचं जे शीर्षक आहे ते भक्ती रसामृत सिंधू आहे. मी आपल्या ग्रुपवर ते शेअर केलेलं आहे पुस्तक जे आहे ते. म्हणजे जितकं आपल्याला अभ्यासासाठी घ्यायचं आहे तितकंच मी शेअर केलेलं आहे. तर तुम्ही सगळ्यांनी बघितलंय का ते पुस्तक? नाही नाही माताजी. तुम्ही ग्रुपवर आहात का? हो, मी ग्रुपवर आहे. काय झालं, दुसरं लेवल झालं आणि 6 ऑक्टोबर पासून तो चालू होणार होता. तर मी कंटिन्यू पूजा माताजींशी बोलत होते, तर ते होणार आहे म्हणून सांगितलं होतं. पण माझं काय झालंय, मला आज म्हणजे मी मेसेज बघत होते लेवल हो 3चा सेशन चालू झालंय का. हो. पण हा पहिलाच आहे की झालंय आता ऑक्टोबर पासून कितवं झालंय हा? नाही नाही, आजच सुरू झालंय. आज ओरिएंटेशन आहे. ओके ओके. तर मग नाही, म्हणून मला नाही हे माहिती पुस्तक हे नाही आलंय. बरं, मी परत पाठवलंय ते हा पुस्तक. म्हणजे ते पुस्तक आपण शेअर करूच इकडे, जेव्हा आपण वाचू. प्रत्येक जेव्हा आपला अध्याय म्हणजे प्रत्येक धडा जेव्हा आपण संपू
तेव्हा वाचन पण करू. तर त्याच्यामुळे आपण हे पुस्तक वाचणार आहोत, जे जितकं अभ्यासासाठी घेतलंय तितकं. तर तरी पण हे पुस्तक तुम्ही अगोदर क्लासमध्ये एक एक धडा वाचून आलात तर हे जास्त चांगलं समजेल, कारण हे जरासं खोलवर आहे याचा अभ्यास. म्हणजे आता समजा जर आपण बघितलं की श्रीमद भागवतम मध्ये जो 10वा स्कंद आहे, त्या 10व्या स्कंदाचं जर आपण म्हटलं सार काय आहे, त्याचं सार म्हणजे श्रील प्रभुपादांनी जे पुस्तक लिहिलंय, कृष्ण पूर्ण पुरुषोत्तम भगवान, हे जे पुस्तक आहे ते आपण असं म्हणूया की 10व्या स्कंदाचा सार आहे. मग चैतन्य चरितामृत जे आहे, जो ग्रंथ आहे, त्याचा सार म्हणजे टीचिंग्स ऑफ लॉर्ड चैतन्य. माझा आवाज मध्ये मध्ये बंद होतोय का? हो. हो. मग ब्रेक मी होते. बरं एकच मिनिट जरासं बघते इंटरनेटचं. आता जरा बघते, समजा जर परत हँग झाला तर मग मी माझा हे कॅमेरा बंद करते. हा, तर चैतन्य चरितामृत हे हा जो ग्रंथ आहे त्याचं सार जे आहे ते परत एक पुस्तक आहे, टीचिंग्स ऑफ लॉर्ड चैतन्य. तर ते चैतन्य चरितामृताचा सार आहे. मग हे जे भक्ती रसामृत सिंधू आहे, हे पुस्तक जे आहे, मूळ पुस्तक हे कोणी लिहिलेलं आहे? हे श्रील रूप गोस्वामी प्रभुपाद यांनी लिहिलंय. हे लिहिलेलं आहे पुस्तक भक्ती रसामृत सिंधू. आणि त्याचं जे सार आहे त्याचंही नाव भक्ती रसामृत सिंधूच आहे. ते सार श्रील प्रभुपादांनी आपल्याला आपल्या समोर सोप्या शब्दात मांडलेलं आहे. तर हे जे पुस्तक आहे हे 1969 1969 मध्ये श्रील प्रभुपादांनी पब्लिश केलंय, नेक्टर ऑफ डिवोशन किंवा भक्ती रसामृत सिंधू. आणि हे जे मूळ पुस्तक आहे हे श्रील रूप गोस्वामींनी लिहिलं होतं. ते गोकुळ किंवा नंदगाव मध्ये तेर कदम नावाची एक जागा आहे, तिकडे बसून त्यांनी त्यांचं बरंच आध्यात्मिक साहित्य लिहिलेलं होतं. आणि जेव्हा त्यांनी भक्ती रसामृत सिंधू हे लिहिलं, त्याच्यानंतर त्यांनी अनेक ग्रंथ लिहिले, उज्ज्वल नीलमणी, ललित माधव, विदग्ध माधव, असे अनेक ग्रंथ त्यांनी लिहिले. तर हे जे मूळ पुस्तक आहे भक्ती रसामृत सिंधू, त्या 2129 2129 इतके श्लोक आहे. म्हणजे तुम्ही भगवद्गीता जर म्हटलं 700 श्लोक, तर हे तिप्पट मोठं पुस्तक आहे. आणि हे जे पुस्तक आहे, आपला जो अभ्यासक्रम आहे तो आपण फक्त या पुस्तकातले पहिले 19 जे अध्याय आहेत किंवा 19 चॅप्टर जे आहेत तेच आपण करणार आहोत. बाकीचे जे उरलेले धडे आहेत ते खूपच ऍडव्हान्स्ड आहेत, तर ते आपल्यासाठी नाही आहेत. इतकेच आपल्याला 19 जे चॅप्टर्स आहेत, 19 धडे आहेत, तेवढंच आपल्याला करायचंय. आणि भक्ती रसामृत सिंधूवर अनेक जणांनी कॉमेंट्री पण लिहिलेली आहे, ज्याला आपण टीका म्हणतो मराठीमध्ये. तर जीव गोस्वामींनी भक्ती रसामृत सिंधूवर जी टीका लिहिलेली आहे त्याला दुर्गम संगमणी टीका असं नाव दिलंय. मग विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर यांनी पण या भक्ती रसामृत सिंधूवर जी टीका लिहिलेली आहे त्याला भक्ती सार पारदर्शनी टीका या नावाने ती प्रसिद्ध आहे. आणि श्रील प्रभुपादांनी जे लिहिलेलं आहे त्याला आपण भक्ती रसामृत सिंधू हेच नाव त्यांनी दिलेलं आहे.
तर असं हे पुस्तक आहे की ज्याचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर आता अभ्यास करण्या अगोदर आपण आता ज्याप्रमाणे भगवद्गीता म्हणजे किंवा श्रीमद भागवतम म्हणजे की हे स्वतः कृष्णाचं वाङ्मय रूप आहे, हे आपल्याला माहिती आहे. मग आता हे जे भक्ती रसामृत सिंधू आहे, भक्ती रसामृत सिंधू म्हणजे आपण असं म्हणतात, आचार्य म्हणतात की भक्ती रसामृत सिंधू हा राधा राणीचा हे वाङ्मय रूप आहे. आणि आता जे रूप गोस्वामी आहेत, हे जे गोलोक वृंदावनामध्ये ते रूप मंजिरी म्हणून ते तिकडे शाश्वतपणे त्या लीलेमध्ये ते रूपमंजरी म्हणून प्रख्यात आहेत. आता रूपमंजरी म्हणजे जी श्रीमती राधा राणीची जी मुख्य सखी होती ललिता देवी, या ललिता देवीचे ते दास म्हणूया, दासी म्हणूया आपण. ललिता देवीच्या खालच्या ज्या स्टेजच्या ज्या सख्या होता आहेत त्यांना मंजिरी म्हणतात. आणि रूप गोस्वामी हे शाश्वत लीलेमध्ये किंवा गोलोक वृंदावनामध्ये रूप मंजिरी या नावाने ते जाणले जातात. आणि जेव्हा आपण कुठलंही आध्यात्मिक पुस्तक उघडतो आणि त्याचं वाचन सुरू करतो, तेव्हा आपण नेहमी श्री कृष्णाकडे प्रार्थना केली पाहिजे की या पुस्तकामध्ये जे काय ज्ञान दिलेलं आहे ते ज्ञान मला ग्रहण करायचंय, कारण मला तुझी पूर्ण शरणागती हवी आहे. मी पूर्ण शरण, मला तुमच्या कमल चरणांकडे पूर्ण शरण घ्यायचंय, तुमच्या कमल चरणांचं. आणि अशा अप्रोचनी आपण ती पुस्तकं वाचायची किंवा ती वाचून समजून त्याचं आचरण करण्याचा प्रयत्न करायचा. आता हे जे भक्ती रसामृत सिंधू आहे ते वाचून किंवा ते जाणून आपल्याला आपण काय शिकणार आहोत की आपल्याला कृष्ण भावना भावी जीवन कसं प्रॅक्टिस करायचं, किंवा आपण त्याच्यामध्ये काही आपल्या चुका होत असतील किंवा दैनंदिन जीवनात आपण अनेक पैलूंकडे दुर्लक्ष करत असू, तर हे दुर्लक्ष आपण जेव्हा करतोय तेव्हा जेव्हा आपण हा भक्ती रसामृत सिंधू वाचतो तेव्हा मग परत आपण जरासा विचार करून परत आपण आपलं जे आचरण आहे ते बदलतो. तर आता हे जे 19 धडे आहेत, 19 जे धडे आपण शिकणार आहोत, त्यात जो पहिला धडा आहे त्याच्यामध्ये सामान्य भक्तीबद्दल सांगितलंय. म्हणजे आपण म्हणूया एक भक्तीचा ओव्हरव्ह्यू जो काय आहे तो आपल्याला या पहिल्या अध्यायात किंवा पहिल्या चॅप्टर मध्ये दिसून येतो. मग 2 ते 16 जे धडे आहेत त्याच्यामध्ये आपल्याला साधना भक्ती किंवा आपल्याला भक्तिमय जीवन आपण कसं जगायचं किंवा हाऊ टू प्रॅक्टिस डिव्होशनल सर्व्हिस, भक्ती कशी करायची, हे आपल्याला 2 ते 16 या चॅप्टर्स मध्ये आपल्याला हे ज्ञान मिळणार आहे. आणि 17 आणि 18 हे जे चॅप्टर्स आहेत हे भावभक्तीवर आधारित आहेत. आणि 19वा जो चॅप्टर आहे तो म्हणजे प्रेमभक्तीवर आधारित आहे. असं हे साधना भक्ती, भावभक्ती आणि प्रेमभक्ती याच्यावरचं ज्ञान आपण या ग्रंथातून घेणार आहोत. तर ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं की हे जे साहित्य आहे हे रूप गोस्वामींनी आपल्याला आपल्या समोर लिहून आपल्यासाठी ठेवलेलं आहे. तर आता तुम्ही जर बघितलं असेल तर मी जे पोस्टर पाठवलंय त्याच्यावर जे कृष्ण आणि राधाचं चित्र आहे, तर तुम्ही ओळखू शकता का की हे कुठले कृष्ण आहेत?
गोविंद देव जे आहे का माताजी? हो, अगदी बरोबर, जयपूरचे. तर मी मुद्दामून गोविंद देव यांचा जो ज्यांची जी इमेज आहे ती का लावली, कारण रूप गोस्वामीनी त्या गोविंद देवची, म्हणजे गोविंद देव हे रूप गोस्वामींचा अर्च विग्रह होते, किंवा गोविंद देव यांची जी पूजा, यांची जी आराधना होती ही रूप गोस्वामींनी केली. आणि त्याच्या मागे सुद्धा एक फार छान गोष्ट आहे, म्हणजे आता जेव्हा कृष्णानी हे भूलोकावरची लीला संपवून ते गोलोक वृंदावनात गेले, तेव्हा सगळे पांडव, त्यांना हा वियोग सहन नाही झाला आणि त्यांनी सुद्धा या भूलोकातून त्यांनी गोलोकाकडे प्रयाण केलं. परंतु जाण्या अगोदर युधिष्ठिर महाराजांनी परीक्षित महाराजांना या पूर्ण जगाचा राजा हे घोषित केलं, त्यांना राजसिंहासनावर बसवलं आणि मग ते हे जग सोडून गेले. मग परीक्षित महाराजांनी काय केलं की मथुरा आणि व्रजमंडळाचा जो भाग होता त्या भागामध्ये वज्रनाभ याला राजा केलं. तर हा वज्रनाभ हे कोण होते? हे श्री कृष्णाचे पणतू होते, म्हणजे श्रीकृष्णाचा जो मुलगा होता प्रद्युम्न, या प्रद्युम्नाचा जो नातू होता तो वज्रनाभ होता. आणि वज्रनाभाने आपल्या वडिलांकडून, आपल्या आजोबांकडून, आजीकडून हे या श्री कृष्णांची खूप स्तुती ऐकली होती, श्री कृष्णांच्या अद्भुत लीलेंचं श्रवण केलं होतं. आणि जेव्हा व्रजनाभ हे व्रजमंडळाचे राजा झाले, तेव्हा त्यांना असं वाटलं की इकडे श्री कृष्णानी या वृंदावनात गोकुळेमध्ये किती अनेक लीला केलेल्या आहेत, मग या लीला नेमक्या कुठे झाल्या हे आता मला शोधून काढायचंय. आणि तिकडे तिकडे मला श्री कृष्णांचं एक मंदिर उभारायचंय. आणि मग त्यांनी श्री कृष्णांकडे प्रार्थना केली आणि श्री कृष्णानी त्यांना ध्यानामध्ये त्यांची लीला कुठे कुठे झाली होती हे सर्व सांगितलं. आणि हे सर्व सांगितल्यावर त्यांनी ठरवलं की आता इकडे इकडे आपलं मंदिर आपण उभारायचं. आणि त्यावेळेला तर जेव्हा मूर्ती करायची होती, पण ती मूर्ती कशी करायची, काय करायची, त्याचं कार्विंग कसं करायचं, श्रीकृष्ण कसे दिसत होते, तर तेव्हा उत्तरा त्यावेळेला होती. आणि उत्तरेनी ही जी परीक्षित महाराजांची आई होती, तर उत्तरेनी या श्रीकृष्णांना बघितलं होतं आणि त्यांच्या सांगण्यावरून त्यांनी 3 आपले कार्विंग्स केले, किंवा 3 मूर्त्या त्यांनी बनवल्या. तर जेव्हा उत्तरेनी बघितलं, जो पहिला अर्च विग्रह बघितला तो म्हणजे श्री श्री राधा मदन मोहन. आणि बघितल्याबरोबर तिने सांगितलं की या ज्या अर्च विग्रहाचे कमल चरण आहेत ते हुबेहूब श्री कृष्णांसारखे आहेत, पण बाकीचं जे साम्य आहे चेहऱ्याचं किंवा शरीराचं तसं मला वाटत नाहीये. मग त्याच्यानंतर त्यांनी बघितलं की गोविंद देव यांचा
जो अर्च विग्रह आहे तो बघितला आणि त्यांनी सांगितलं की गोविंद देवचं वक्षस्थळ जे आहे ते अगदी श्री कृष्णांसारखं आहे. आणि मग नंतरचा जो अर्च विग्रह होता तो म्हणजे श्री श्री राधा गोपीनाथ. तर गोपीनाथांच्या चेहऱ्याकडे बघितल्यावर त्यांनी म्हटलं की हा जो अर्च विग्रह आहे, या अर्च विग्रहाचा चेहरा, मोठे कमल नयन, मोठं कपाळ, हे अगदी श्री कृष्णांच्या कमल मुखासारखं आहे. तर असं अशा तऱ्हेने हे जे 3 अर्च विग्रह आहेत, श्री श्री राधा मदन मोहन, श्री गोविंद देवजी, श्री गोपीनाथजी, हे सगळे वृंदावनामध्ये व्रजनाभानी त्यांच्यासाठी मंदिरं बांधली आणि तिकडे त्यांची जी पूजा आहे ती चालू केली. पण काळाच्या ओघाने काय झालं की बरेच तिकडे मुघल आले किंवा फॉरेनर्स आले, त्यांनी ही मंदिरं लुटली आणि त्यावेळेला जे तिकडे पुजारी होते त्यांनी काय केलं, इतर ते अर्च विग्रह आहेत ते वृंदावनाच्या बाहेर हलवले. म्हणजे ही 3 मंदिरच व्रजनाभानी स्थापन केली नव्हती, त्यांनी अनेक मंदिरं वृंदावनात स्थापन केली होती. पण हे जे 3 अर्च विग्रह आहे हे एकदम मेन आहेत आपण म्हणूया. तर तेव्हा त्यांनी काय केलं की काही पुजाऱ्यांनी हे अर्च विग्रह जमिनीखाली पुरले आणि तसेच ते तिकडनं पळून गेले. मग आता असं झाल्यावर हे सगळं रेकॉर्ड मध्ये होतं ना. तर रूप गोस्वामी हे वृंदावनात गेले होते. त्यांना चैतन्य महाप्रभूंनी फक्त 10 दिवस शिक्षा दिली. शिक्षा म्हणजे त्यांना 10 दिवस त्यांना शिकवलं किंवा आध्यात्मिक ज्ञान हे त्यांना 10 दिवसात दिलं. आणि मग त्याच्यानंतर 10 दिवसानंतर चैतन्य महाप्रभूंनी आदेश दिला की तुम्ही आता वृंदावनात जा. तिकडे जाऊन श्री कृष्णांची लीला कोणकोणत्या ठिकाणी झाली आहे हे सगळं शोधून काढा. तिकडे मंदिरं बांधा आणि जी भक्ती आपण कशी करायची आहे हे तुम्ही अर्च विग्रह तिकडे स्थापन करून लोकांपुढे एक उदाहरण ठेवा की भक्ती सेवा ही कशी केली पाहिजे. आणि सर्वात मुख्य जो त्यांचा आदेश होता तो म्हणजे की मी जी शिकवण दिलेली आहे ती तुम्ही सगळी लिहून काढा आणि याचा तुम्ही प्रसार करा. तर आता हे जे रूप गोस्वामी होते हे वृंदावनात गेले आणि वृंदावनात गेल्यावर त्यांनी त्यांचं लिखाणाचं काम चालू केलं. आणि ते त्यांनी जे काय लिखाण केलं तर जेव्हा ते शाई हे करायचे तर ते स्वतः जे आपण म्हणूया हर्ब्स होते, तर अशा ते हर्ब्स मधून स्वतः शाई तयार करायचे आणि पाम लीव्स वर ते सगळं त्यांनी हे जे भक्ती रसामृत सिंधू आणि जे काय त्यांचं लिखाण होतं ते सगळं पाम लीव्स वर त्यांनी लिहिलेलं आहे. आणि हे जे ही जी पत्र आहेत किंवा ही जी पानं आहेत ही अजूनही वृंदावनामध्ये म्युझियम मध्ये जपून ठेवलेली आहेत. आणि आता जेव्हा एक दिवस हे जे सगळे इन्स्ट्रक्शन्स होते जे त्यांना चैतन्य महाप्रभूंनी दिले होते तर ते त्याच्यावर खोल ध्यान करायचे, विचार करायचे. तर एकदा वृंदावनात जेव्हा ते होते तेव्हा त्यांना जे रेकॉर्ड्स होते की व्रजनाभानी कुठे कुठे मंदिरं बांधली होती, मग हे गोविंद देवजी कुठे होते, श्री श्री राधा मदन मोहन कुठे होते, हे त्यांना रेकॉर्ड वरून माहित होतं. मग एकदा ते जेव्हा झाडाखाली झोपलेले होते
पहुडलेले होते आपण म्हणूया. तर तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की यमुनाचा हा जो भाग आहे, इकडे जिकडे मी राहतोय, तर इकडचं जे मंदिर आहे किंवा इकडे जो अर्चविग्रह होता तो म्हणजे गोविंद देवजींचा होता. आता त्यांनी तिकडे बरंच शोधलं की तिकडे कुठेही त्यांना गोविंद देवजी दिसतायत का, किंवा त्यांचं मंदिर कुठे दिसतंय का, किंवा त्यांनी लोकांना विचारलं की इकडे होतं का मंदिर, पण कुठेही त्यांना काहीही पत्ता लागला नाही. तेव्हा त्यांनी काय केलं की ते खूप निराश झाले आणि त्यांनी असा अनेक दिवस विचार केला की आता मी कसं शोधून काढू गोविंद देवजींना. आणि मग असा विचार करता करता एकदा त्यांना झोप लागली. ते झाडाखाली झोपलेले होते आणि त्यांच्या झोपेमध्ये की त्यांना एक छोटासा गवळी त्यांच्या स्वप्नामध्ये आला आणि त्या गवळीने सांगितलं की मी गोविंद देवजी आहे आणि तुम्ही माझ्या बरोबर चला, मला तुम्हाला काहीतरी सांगायचंय. आणि हात धरून हा गवळी आहे, हा या रूप गोस्वामींना घेऊन गेला आणि तिकडे एक छोटीशी टेकडी होती जिचं नाव गोमती तिला असं आहे. आणि तिकडे रूप गोस्वामींनी बघितलं की एक गाय तिकडे रोज दिवसातून 2दा येते आणि एका ठिकाणी तिची दुधाची धार जी आहे ती आपोआप वाहू लागते आणि दूध संपल्यावर ती परत जाते आणि परत येते, असं दिवसातून ती 2दा करायची. मग हे जेव्हा त्या गवळ्यांनी दाखवलं तेव्हा रूप गोस्वामींनी विचारलं की अशी ही गाय का येते. मग त्या गवळ्यांनी सांगितलं की इकडेच तू खणत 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 जा आणि तिकडे तुला गोविंद देवजीचा सुंदर अर्च विग्रह दिसेल. तो अर्च विग्रहाची तू पूजा कर, त्याची स्थापना कर, त्याच्यासाठी मंदिर बांध. मग हे झाल्यानंतर खाडकन रूप गोस्वामी उठले आणि तिकडे उठल्यानंतर त्यांनी जे आजूबाजूला जे गावकरी होते त्यांना गोळा केलं आणि ते त्या गोमती टेकडीवर गेले आणि तिकडे ज्या जागेला या गवळ्यांनी दाखवलं होतं तिकडे ते खणत खणत गेले आणि तिकडे त्यांना खूपच सुंदर कृष्णाचा अर्च विग्रह जो आहे तो मिळाला, ज्याचं नाव गोविंदजी आहे. आणि हे झाल्यानंतर त्यांनी मंदिर बांधलं, त्यांची स्थापना केली आणि त्यांच्यासाठी 7 मजल्यांचं सुंदर एक मंदिर बांधलं. ते म्हणजे जो मानसिंग नावाचा राजा होता आणि तो जो रघुनाथ दास गोस्वामींचा शिष्य होता, त्यांनी या गोविंद देवजीसाठी फार सुंदर मोठं मंदिर बांधलं. आणि आज ही जी मूर्ती आहे, परत जेव्हा औरंगजेब इकडे आला, वृंदावनात आला, तेव्हा हे जे तिकडचे पुजारी वगैरे हे सगळे घाबरले आणि त्यांनी हे जे 3 ज्या वृंदावनाच्या आपण मुख्य अर्चविग्रह जे आहेत किंवा मुख्य मंदिरं जी आहेत, श्री श्री गोविंद देव, श्री श्री मदन मोहन आणि गोपीनाथजी, हे सगळे अर्चविग्रह जयपूरला त्यांनी शिफ्ट केले. एक त्यातला अर्चविग्रह जो आहे तो राजस्थानच्या करौली भागामध्ये आहे. तर अशा तऱ्हेने हे जे रूप गोस्वामी आहे त्यांनी हे जे गोविंद देवजी आहेत यांना याची स्थापना त्यांनी केली. तर आता आपण जे आहोत, आपण रूप गोस्वामींचे अनुयायी आहोत, म्हणून आपल्याला रूपानुग असं म्हटलं जातं. तर रूप म्हणजे रूप गोस्वामी, अनु म्हणजे अनुयायी, म्हणजे त्यांच्या पदचिन्हांवर चालणारे, आणि ग म्हणजे गमन, म्हणजे रूपानुग असं आपल्याला म्हणतात. आता आचार्य म्हणजे कसे असतात की ते आचरणातून
आपल्याला शिकवतात. आता बघा, 5000 वर्षांपूर्वी ही गीता कृष्णाने अर्जुनाला सांगितली होती. आणि तुम्हाला माहितीये की हीच जी गीता आहे सृष्टी प्रारंभी श्री कृष्णानी सूर्यदेव विवस्वानला सांगितली होती, पण ती फक्त 3 जनरेशन्स चालली. म्हणजे सूर्यदेवानी ती त्याच्या पुत्राला मनूला आणि मनुनी इक्ष्वाकू राजांपर्यंत ही पोहोचवली, म्हणजे 3 पिढ्या ही चालली. पण त्याच्यानंतर हे ज्ञान नष्ट झाले. तर श्रीकृष्णानी म्हणून हे ज्ञान नंतर अर्जुनाला दिले. पण अर्जुनाला श्री कृष्णाने या ज्ञानाचा प्रसार करायला सांगितला नाही किंवा शिष्य तयार करण्यास सांगितले नाही. आणि आपल्याला असं दिसून येतं की अर्जुन हे कोणाचे गुरुही झाले नाही. तर आता श्री कृष्ण परमेश्वर आहेत, त्यांनी जे अज्ञानी आहेत त्यांना ज्ञान दिलं, पण हे ज्ञान पुढे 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 पिढ्या चालण्यासाठी श्रीकृष्णाने अशी काही अरेंजमेंट केली नाही. आता व्यास ऋषींनी आपल्यासाठी ही गीता लिहिली म्हणून तरी आपल्याला ही गीता मिळाली. पण हेच कृष्ण जेव्हा चैतन्य महाप्रभू म्हणून आले तेव्हा ते श्री कृष्णच होते, पण त्यांचा भाव जो होता तो श्रीमती राधाराणीचा होता. म्हणून श्रीकृष्णांची म्हणजे परमेश्वराची जरी इच्छा नसेल की हे ज्ञान असं पिढ्या चाललं पाहिजे, तरी पण हे ज्ञान सर्वांना मिळावं अशी भक्ताची इच्छा असते. आणि श्रीकृष्णांची परमभक्त कोण आहे? श्रीकृष्णाची परमभक्त ही श्रीमती राधाराणी आहे, की जिच्याकडून जिच्या शरण आपण गेल्यावर 100% आपल्याला श्रीकृष्ण एक्सेप्ट करणार आहेत असं आपल्याला आचार्य सांगतात. तर भक्तांची इच्छा आहे की सामान्य जनांपर्यंत ही भक्ती पोचली पाहिजे. आता हे तुमच्या कोणाकडे तरी भगवद्गीता आहे का? तर हेच श्रीला प्रभुपादांनी आपल्याला 3.29 मध्ये सांगितलेलं आहे. माझ्याकडे जरा मी काढते. आहे का तुमच्याकडे? हो माताजी. आहे माताजी. तर आपण 3.29 कोणाकडे आहे. हो हो. प्रकृतेर्गुणसम्मूढा. हा 3.29. हो. आता त्याचा लास्ट पॅरेग्राफ आहे, तो वाचणार. अज्ञानी जे लोक हरे कृष्ण, जे लोक अज्ञानी आहेत त्यांना कृष्ण भावनायुक्त कर्मांची योग्यता कळत नाही, आणि म्हणून भगवान श्रीकृष्ण आपणाला असे उपदेश करतात की आपण लोकांचा बुद्धिभेद करू नये आणि बहुमूल्य वेळ केवळ व्यर्थ दवडू नये. परंतु भगवंतांचे भक्त भगवंतांपेक्षा अधिक दयाळू आहेत, कारण त्यांना भगवंताचा यथार्थ हेतू समजतो. म्हणून ते सर्व प्रकारचे धोके पत्करतात आणि अज्ञानी मनुष्यांच्या जवळ जाऊन सुद्धा मनुष्य प्राण्याला अत्यावश्यक असणारी कृष्ण भावनायुक्त कर्मे करण्यात त्यांना तत्पर करण्याचा प्रयत्न करतात. हरे कृष्ण. म्हणजे याच्यात आपल्याला काय समजतं की भक्त जो आहे तो अत्यंत दयाळू आहे. तो सामान्य जनांकडे जाऊन सांगतात ते की हे कृष्ण, हे कर्म तुम्ही अशी करा किंवा कृष्णाचं ज्ञान घ्या. तर श्रीला प्रभुपाद आपल्याला सांगतात की श्रीकृष्णांचं हे मत नाहीये. श्रीकृष्ण काय सांगतात, तुम्ही तुमचा टाइम वेस्ट करू नका. त्यांना तुम्ही समजावून सांगायचा प्रयत्न करू नका, त्यांना विचलित करू नका. पण भक्त कसा विचार करतो? एक्झॅक्टली अपोजिट. भक्त प्रत्येक माणसाला जाऊन सांगतो, अरे भक्ती कर, तुम्ही जप करा. पण श्रीकृष्ण म्हणतात त्यांना विचलित करू नका.
न विचालये. तर श्री कृष्णाचे भक्त विचार करतात की असं कसं हे जे सामान्य जन आहेत त्यांच्या किती हाल अपेष्टा चालू आहेत, किती दुःखी आहेत, आणि यांना जर सुखी करायचं असेल तर एकच उपाय आहे, ते म्हणजे यांनी श्रीकृष्णाची भक्ती केली पाहिजे. हा, तर आता श्री कृष्णाची परम भक्त कोण आहे? श्रीमती राधाराणी. तर आता श्रीमती राधाराणीचा भाव कसा आहे? सर्वोत्तम भक्ताचा भाव आहे की राधाराणीचा एकच भाव असतो की हा जीवात्मा हा कृष्णाची सेवा कधी करेल. भक्त त्या जीवाच्या, तो जो जीवात्मा आहे त्याला मी थोडस पुश करते, थोडस फोर्स करते, म्हणजे तो कृष्ण सेवेमध्ये लागेल. आता हे जे चैतन्य महाप्रभू आहे त्यांचा जो मूड आहे, त्यांचा जो भाव आहे तो राधाराणीचा आहे. म्हणून चैतन्य महाप्रभूंनी रूप गोस्वामी, सनातन गोस्वामी किंवा षड गोस्वामींना, हे मुख्य म्हणजे रूप गोस्वामी आणि सनातन गोस्वामी यांना शिकवण दिली, त्यांना ज्ञान दिलं. आणि राधाराणींना वाटतंय की हे जे संबंध ज्ञान जे चैतन्य महाप्रभूंनी सनातन गोस्वामींना दिलं ते नीट एका पुस्तकात लिहून काढ, अशी राधाराणीची इच्छा आहे की हे जे ज्ञान दिलेलं आहे हे आता पिढ्यानपिढ्या चाललं पाहिजे. प्रत्येक जीवात्म्याने ही कृष्ण भक्ती केलीच पाहिजे, हे पुस्तकात लिहिलं पाहिजे आणि जगभर या ज्ञानाचा प्रसार झाला पाहिजे. त्याप्रमाणे हे जे ज्ञान आहे हे चैतन्य महाप्रभूंनी रूप गोस्वामींना दिलं. फक्त 10 दिवसात त्यांनी हे पूर्ण ज्ञान प्रदान केलं आणि हे सिस्टमॅटिकली रूप गोस्वामींनी, सनातन गोस्वामींनी लिहून काढले, ग्रंथ लिहून काढले. आणि आता ते झाल्यानंतर म्हणजे साधारण 14-15 सेंचुरीमध्ये चैतन्य महाप्रभू होते, तेव्हाच हे षड गोस्वामी होते. त्यानंतर आता 500 वर्षांनी हे ज्ञान फक्त काही लोकांपर्यंत सीमित राहिलं नाही, पण तुम्ही असं म्हणा कोटी कोटी सामान्य जनांना हे आपण कृष्ण भक्त कसं व्हायचं हे ज्ञान मिळालेलं आहे. आणि जे काही परिवर्तन आपण जे आपल्या जीवनात बघतोय, तर हे कोणामुळे बघतोय? हे चैतन्य महाप्रभू. कृष्णामुळे बघतोय की चैतन्य महाप्रभूंमुळे? चैतन्य महाप्रभू. म्हणजे आता श्री कृष्णांना आपण उद्देशून म्हणतो हे दया सिंधू आहेत, दीनबंधू आहेत, करुणा सिंधू आहेत. पण चैतन्य महाप्रभूंनी म्हणजे त्या करुणा सिंधूंनी अनेक अनेक समुद्र तयार केले, ज्यातला एक समुद्र म्हणजे आपण रूपसागर म्हणू शकतो, सनातन सागर म्हणू शकतो, प्रभुपाद सागर म्हणू शकतो. म्हणजे हे हा जो मूड आहे की जगभर कृष्ण भक्ती सर्वांना मिळाली पाहिजे, हा जो मूड आहे हा मूड कोणाचा आहे? हा श्रीमती राधाराणीचा आहे. म्हणून हे जे भक्ती रसामृत सिंधू आहे हे आपण म्हणतो की राधाराणीचा हा एक वाङ्मय अवतार आहे, म्हणजे राधाराणीचाच रूप आहे. आता जर तुम्ही बघितलं तर पारसमणी असतो, तर पारसमणीचा एक गुण असतो, तो म्हणजे तो ज्याला स्पर्श करतो ते सोने होते. पण पारसमणीचा आणि एक गुण असतो की तो ज्याला स्पर्श करतो तो पारसमणी होत नाही, तो सोना होतो. म्हणजे पारसमणीने लोखंडाला स्पर्श केल्यावर लोखंडाचे सोन्यामध्ये रूपांतर होते, पण लोखंड पारस होत नाही. तर ही आपण म्हणूया पारसमणीची कमतरता आहे. तर हे शुद्ध
वैष्णव कसे आहे हे पारसमणीपेक्षा सुद्धा श्रेष्ठ आहे, कारण ते इतरांना कृष्ण ज्ञान देतात, भक्त करतात, शुद्ध करतात, आणि तो शुद्ध भक्त म्हणजे पारसमणीच आहे. हा, तो अनेक अनेक पारसमणी तयार करू शकतो. तर अशा तऱ्हेने हा जो भक्ती रसामृत सिंधू आहे, हा जो ग्रंथ आहे, याच्याकडे आपला जो अप्रोच पाहिजे, हा रूप गोस्वामींनी आपल्यासाठी हे सगळं लिहून ठेवलेलं आहे. आणि श्रीमती राधा राणीचा भाव आहे की ही जी भक्ती आहे ही सगळ्यांपर्यंत पोचली पाहिजे. आणि शिल प्रभुपादांमध्ये सुद्धा हा भाव होता की त्यांनी पुस्तकं आपल्यासाठी सोप्या शब्दात लिहून काढली आणि आपल्यापर्यंत हे ज्ञान पोचवलं. तर आता इकडे मी जरासं आपलं रेकॉर्डिंग थांबवते आणि मग आपण आता ठरवूया की क्लास हा आपण कुठल्या दिवशी घ्यायचा आहे. आठवड्यातून मला 2 दिवस घ्यायचा आहे, म्हणजे मग मला 3 आठवड्यामध्ये हे पूर्ण करायचं आहे. तर आता हे मी एक तुम्हाला शॉर्ट ओव्हरव्ह्यू दिला भक्ती रसामृत सिंधू आणि रूप गोस्वामींचा.